नमस्कार. श्रावण सुरू झाला आणि आपल्या गोमंतकीयात श्रावण म्हटलं की वेगवेगळ्या धार्मिक रूढी परंपरांचं जतन केलं जातं, किंबहुना हिंदू धर्मीय एकत्र येतात. अशात श्रावण महिन्यात एक महत्त्वाचा विधी केला जातो, तो म्हणजे श्रावणी. आणि श्री दत्त पद्मनाभ पीठा कुंडई येथील जी संस्था आहे ती श्रावणी यांचा उत्सव जो आहे तो जगप्रसिद्ध आहे. खरं तर त्या संदर्भात जाणून घेण्यासाठी आम्ही आज कुंडई येथे श्री दत्त पद्मनाभ पीठात आलेलो आहोत. वेदमूर्तींकडून आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून नेमका हा श्रावण विधी काय आहे, श्रावणी विधीत नेमके कोणकोणत्या विधी केले जातात हे आपण पाहण्यासाठी आज आपण कुंडई इथे आलेलो आहोत. चला तर पाहूया हा श्रावणी विधीचं महत्त्व. तपोभूमी कुंडई येथे जो वार्षिकरित्या सादर होणारा श्रावणी हा उत्सव जो आहे, जो जगप्रसिद्ध आहे, त्या संदर्भात आम्ही आज बातचीत करण्यासाठी आज आहोत. काय सांगाल, एक भोगभूमी ते योगभूमीपर्यंतचा प्रवास. गोव्याला खरं तर आपल्याला माहीत आहे, गोव्याचं नाव दिवसेंदिवस बदनाम होत आहे तर भोगभूमी. मात्र तपोभूमी किंवा दत्त पद्मनाभ पीठ ही संस्था जी आहे ती मागील अनेक वर्षांपासून खरं तर भोगभूमी ते योगभूमीपर्यंतचा प्रवास करत आहे. काय सांगाल, आपलं मत त्यावर काय? गोव्याला भोगभूमी म्हणून जी प्रतिमा सर्व विश्वभर पर्यटकांच्या माध्यमातून पोचलेली आहे. वास्तव पाहता गोवा हा भोगभूमी नाही तर खरोखरच योगभूमी आहे, ही देवभूमी आहे. गोव्याचं पौराणिक जर इतिहास पाहिला गोव्याचा तर आपल्याला असं जाणून येईल की गोवा हा गोमांचल, गोवापुरी अशा विविध नावाने, गोमंतक अशा विविध नावाने पुराण काळापासून हा सुप्रचलित आहे. बरोबर. या गोव्यामध्ये अनेक सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक वारसा या गोव्याला लाभलेला आहे. जर आपण गोव्याच्या स्थानांचा जर आपण परीक्षण केलं तर आपल्याला कळून येईल की ज्याला आम्ही कुठ्ठाळी म्हणतो ही कुशस्थली आहे, किंवा भोम किंवा कुंडई म्हणतो हे होमकुंड आहे. फोंडा ज्याला म्हणतो त्याला आपण अंत्रुज महाल म्हणतो. मडगाव आहे त्याला मठकग्राम म्हणतो. अशा विविध नावाने पौराणिक संदर्भ या गोव्याला प्राप्त झालेला आहे. स्कंद पुराणामध्ये सह्याद्री खंडामध्ये जो 3रा अध्याय आहे त्याच्यामध्ये गोमांचल महात्म्य म्हणून दिलेलं आहे. संपूर्ण गोव्याचं परीक्षण किंवा गोव्याचा परिचय त्याच्यामध्ये आपल्याला आढळून येतो. किंवा महाभारताच्या भीष्म पर्व ज्याला म्हणतो, भीष्म पर्वामध्ये जो 9वा अध्याय आहे त्याच्यामध्ये सुद्धा गोमंतः असा एक शब्द आलेला आहे. तर या गोमंतकाची किंवा गोव्याची ओळख पौराणिक काळापासून आहे. गोव्यामध्ये वेगवेगळे संप्रदाय, वेगवेगळी मंदिरं, म्हणजे मंगेश मंदिर असेल किंवा म्हाळसा मंदिर आहे, शांतादुर्गा आहे, अशा वेगवेगळ्या देवदेवतांचं वास्तव्य असलेला अत्यंत पुनीत असा हा गोवा आहे. आणि या गोव्यामध्ये मठ परंपरा आहे, संप्रदाय परंपरा आहे. श्री दत्त पद्मनाभ पीठसारख्या शेकडो वर्षांपासून चाललेली परंपरा, गुरुशिष्य परंपरा या गोव्यामध्ये आहे, लाभलेली आहे. आणि या गोव्यामध्ये ही परंपरा सगळ्या हिंदू समाजाला आपलं धार्मिक आणि आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते अत्यंत सत्यश्रेष्ठ ईश्वरी ज्ञान ज्याला म्हणते ते कित्येक वर्षांपासून देत आलेले आहे. पोर्तुगीजांची जी अत्याचारी जुलमी राजवट होती, या राजवटीमध्ये सुद्धा धार्मिक ज्ञान जे आहे, आध्यात्मिक ज्ञान जे आहे या परंपरेच्या महापुरुषांनी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की पोर्तुगीज काळामध्ये जी जुलमी अत्याचारी राजवट होती त्याच्यामध्ये देवदेवतांच्या मूर्ती भंजन होत होत्या, धर्मांतरणं होत होती आणि अत्यंत निर्दयीपणे अत्याचार होत होते. पण अशा काळातही सद्गुरू सुषेणाचार्य स्वामी महाराज, सद्गुरू सदानंदाचार्य स्वामी महाराज अशा या परंपरेच्या, सद्गुरू परंपरेच्या महापुरुषांनी घरोघरी जाऊन या आपल्या धर्माचं ज्ञानदान केलेलं आहे. त्यानंतर गोव्याची जी 450 वर्षांची जी राजवट होती ती राजवट संपल्यानंतर या गोव्याला एक सांस्कृतिक जो वारसा होता तो कुठेतरी खंडित पडला होता. तो त्याचं पुनरुत्थान आणि पुन्हा एकदा घरोघरी हे हिंदू धर्माचं ज्ञान, वैदिक ज्ञान पोहोचवण्यासाठी गोमंतक विभूषण राष्ट्रसंत ब्रह्मानंदाचार्य स्वामी महाराजांनी या तपोभूमीची रचना केली, निर्मिती केली आणि ते ज्ञानदान करायला चालू केलं. आणि कालांतराने त्यानंतर सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज, पद्मश्री विभूषित
गोमंतक भूषण जे आहे आध्यात्मिक शिरोमणी सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी जे आहेत ते गोव्याचं एक आध्यात्मिक पर्यटन कसं जगभर पोचेल, गोव्याची जी ओळख भोगभूमी नाही तर योगभूमी म्हणून कसं जगभर पोचेल यासाठी अहोरात्र भगीरथ प्रयत्न करत आहेत. आपण पाहिलं असेल की मिरामार बीचवरती योग महोत्सव होतो आहे, ज्या ठिकाणी क्रूजमध्ये धांगण निघाणा चालू होता त्या ठिकाणी आध्यात्मिक क्रूज ज्याला म्हणतात किंवा आध्यात्मिक नौकाविहार ज्याला म्हणतो अशा प्रकारचे कार्यक्रम आहे. या ठिकाणी संस्कृतचं ज्ञान दिलं जातं आहे. चारही वेदांच्या पाठशाळा आहेत. तर गोव्या सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजी महाराजांनी या वेद पाठशाळेच्या माध्यमातून जवळजवळ 50 ठिकाणी संस्कृत पाठशाळा चालतात. या संस्कृत पाठशाळांच्या माध्यमातून किंवा योग महोत्सव चालत आहे, आध्यात्मिक स्पिरिच्युअल फेस्टिवल दरवर्षी या संप्रदायाच्या माध्यमातून स्वामीजींच्या अधिष्ठानाखाली होतो आहे. या सगळ्या कार्यक्रमातून देश विदेशातून जगभरातून येणारे सगळे पर्यटक संत आहेत यांच्या माध्यमातून खरं तर आता या गोव्याची ओळख गोवाभूमी किंवा योगभूमी म्हणून सगळीकडे प्रचलित होताना आपण पाहत आहोत. आणि याच अनुषंगाने विविध जे कार्यक्रम या संप्रदायाच्या माध्यमातून होतात त्याचाच एक भाग म्हणून श्रावणी विधी आता होऊ घातलेला आहे. खरं तर श्रावणी विधी आपल्या गोमंतकीयांना बहुतेक जणांना श्रावणी विधी म्हणजे काय हे नेमकं माहीत नसतं, किंबहुना माहीत असूनही त्याकडे काही प्रमाणात दुर्लक्ष केलं जातं. मात्र आपण काय सांगाल श्रावणी विधी म्हणजे काय आणि नेमकं काय नेमकी परंपरा आहे आणि हिंदू धर्मात नेमकं काय महत्त्व आहे? सांगायचा हेतू आहे की आपल्याकडे श्रावणी जी आहे आज आणि काल सुरू झालेला हा विधी नाही आहे, तर आपला भारत देश जो आहे सनातन धर्म आहे. इकडे गुरु आणि शिष्य ही परंपरा घेऊन चाललेला हा आपला धर्म आहे. आणि आपल्या धर्मामध्ये गुरूंनी काहीतरी ज्ञान द्यावं आणि शिष्याने ते ज्ञान घ्यावं ही गुरु शिष्य परंपरा म्हणजे गुरुकुल पद्धती या आपल्या देशामध्ये रूढी परंपरेमध्ये आहे. तर श्रावणी हा नवीन विषय समाजासाठी नाही आहे, परंतु काय मधल्या काळामध्ये आम्ही तो फॉलो केला नाही, आम्ही जगलो नाही म्हणून आमच्यासाठी कुठेतरी तो नवीन वाटतो. बरोबर. कारण आम्ही बघतो की पूर्वकाळ आपल्याकडे गुरुकुल पद्धती जी होती ही गुरुकुलं कुठे शहरात नव्हती, ही गुरुकुलं कुठेतरी घनदाट जंगलामध्ये होती. यासाठी ती गुरुकुलं घनदाट जंगलात ठेवली होती कारण सगळ्यापासून कुठेतरी शांतता मिळावी, गुरु शिष्य परंपरेचे संस्कार या मुलामध्ये लहान वयातच ते रुजावे म्हणून ती गुरुकुल पद्धती आपली कुठेतरी घनदाट जंगलाच्या कुठेतरी अरण्यामध्ये अशी ती गुरुकुल पद्धती असायची. आणि ही सगळी गुरूंच्या सान्निध्यात गुरूंच्या आश्रयाने सगळी ज्ञान घेणारी जी सगळी विद्यार्थी होते म्हणजे बटू ब्रह्मवृंद जे होते हे सगळेजण वर्षातून एकदा गुरूंच्या आश्रयाने एकत्रित येत होते. आणि हा यज्ञोपवीताचा विधी जो आहे म्हणजे श्रावणी विधी जो आहे हा जानवं धारण करण्याचा विधी एकत्रित येऊन गुरु आश्रयाने सगळेजण करत होते म्हणून याला आम्ही श्रावणी विधी म्हणतो. काही ठिकाणी आम्ही जानवं धारण करतो, काही ठिकाणी ब्रह्मसूत्र म्हणतो, यज्ञसूत्र म्हणतो, अशी खूप वेगवेगळी नावं जी आहेत ही नावं या जानव्याला आम्ही सांगितली. आता सहज असा एक प्रश्न येतो की जानवं किंवा यज्ञोपवीत ही नावं त्याला कशी काय पडली, तर यज्ञोपवीत नाव ज्यावेळेस आम्ही ऐकतो त्यावेळेस आम्हाला अर्थ सहज समजून येतो की यज्ञ म्हणजे अग्निनारायण, ह्या अग्नीच्या साक्षीने आम्ही हे व्रत धारण करतो म्हणून त्याला यज्ञसूत्र म्हणतात. नंतर अग्नीला आम्ही साक्षात ब्रह्म मानतो, सद्गुरूंना आम्ही साक्षात ब्रह्म मानतो आणि या ब्रह्माच्या साक्षीने आम्ही ते धारण करतो म्हणून त्याला ब्रह्मसूत्र असं म्हटलं जातं. मग हे सगळं केल्यानंतर आम्हाला वाटतं की त्याला श्रावणी हे नाव कुठून आलं. श्रावणी म्हणजे जसं सांगितलं जातं की श्रावण मास जो आहे हा पवित्र मास मानला जातो आणि ह्या पवित्र मासामध्ये काहीतरी पवित्र चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत ज्या धर्मामध्ये सांगितल्या आहेत, शास्त्रामध्ये सांगितल्या आहेत, ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, संत महात्म्यांच्या सद्गुरूंच्या आशीर्वचनामध्ये सांगितलं, असे चांगले चांगले गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या श्रवण कराव्या म्हणून शास्त्रामध्ये सांगितलं की भद्रं कर्णे शृणुयामदेवा भद्रं पश्ये माक्षभिर्यजत्रा. म्हणजे काय, चांगलं ऐकावं, चांगलं बोलावं, चांगलं श्रवण करावं, चांगल्या गोष्टी कराव्या. ह्या सगळ्या गोष्टी ह्या श्रावण मासात अधिकाधिक आहेत. आम्ही वर्षाचे सगळे जर 12 महिने बघितले चैत्रपासून फाल्गुनपर्यंत तर हा श्रावण मास किंवा हा चातुर्मास कार्तिकी एकादशी, आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हे 4 महिने आम्ही चातुर्मास म्हणून श्रावण आपण सगळेजण साजरे करत असतो. ह्या 4 महिन्यात संपूर्ण वर्षात जेवढे विधी नाही आहेत तेवढे ह्या 4 महिन्यातच सर्वाधिक आहेत आणि त्यामध्येही श्रावण मास आम्ही पवित्र मानतो. या दिवशी चांगलं श्रवण करायचं, चांगल्या गोष्टी करायच्या म्हणून आम्ही यंदाच्या वर्षी 10 ऑगस्टला हा श्रावणी विधी जो आहे हा दत्त पद्मनाभ पीठ तपोभूमीवर आम्ही संपन्न करणार आहोत आणि सगळे समस्त हिंदू बांधव जे आहेत हे सगळे या श्रावणीला एकत्रित येणार आणि हा विधी आम्ही संपन्न करणार आहोत. आता ह्या विधी म्हटल्यानंतर फक्त जानवं घालणं एवढ्यापुरती मर्यादित हा श्रावणी विधी नाही, त्याच्यामध्ये बहुसंख्य असे विधी वेगवेगळे सांगितले आहेत. आम्ही वर्षातून एकदा तर्पण विधी पितृपक्षामध्ये करतो पण तो सगळ्याच कुटुंबामध्ये होतो किंवा सर्वच ठिकाणी होतो असं नाही, पण ह्याची एक सुंदर अशी रचना जी आहे त्या श्रावणी विधीमध्ये आम्हाला दिलेली आहे. म्हणजे तर्पण, ऋषींना तर्पण कसं करायचं, देवाला तर्पण कसं करायचं, पितरांना तर्पण कसं करायचं, हे सगळे विधी आम्हाला या श्रावणीमध्ये करायला मिळते. काय सांगाल नेमकी श्रावणी कशी विधी केली जाते आणि नेमकी विधी काय? या श्रावणी विधीचा आपण जर
वैदिक काळापासून विचार केला तर या श्रावणीला श्रावणी उपाकर्म असं म्हटलं जातं. उपाकर्म म्हणजे काय तर सद्गुरूंच्या सान्निध्यामध्ये जाऊन ज्ञान जे आहे ते ग्रहण करणे. आणि श्रावणीचा मुख्य बिंदू जो आहे तो सद्गुरूंच्या सान्निध्याने येऊन आपण ज्ञान ग्रहण करणे हा मुख्य बिंदू सांगितलेला आहे. त्यानंतर उपाकर्माचा जो काळ आहे तो श्रावणी पौर्णिमा ते माघ पौर्णिमा म्हणजे श्रावण ते जानेवारीपर्यंत. आणि उत्सर्जनाचा जो काळ आहे तो माघी पौर्णिमा ते श्रावणी पौर्णिमापर्यंत. या काळामध्ये वैदिक काळ जो होता त्या या पद्धतीने गुरुकुलामध्ये असलेले जे शिष्य होते ते या पद्धतीने आपलं ज्ञान ग्रहण करायचे आणि उत्सर्जन काळामध्ये ते ज्ञान प्रॅक्टिकल समाजाला देण्यासाठी ते बाहेर पडायचे. परंतु या सांप्रत काळामध्ये हे दोन्हीही विधी जे आहे ते एकाच दिवशी आपण करतो, श्रावणी उपाकर्म आणि उत्सर्जन. तर उपाकर्म म्हणजे गुरूंच्या सान्निध्यामध्ये जाऊन ज्ञान ग्रहण करणे आणि उत्सर्जन जे आहे ते गुरूंच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते गुरुचरणी अर्पण करणे, याला श्रावणी उपाकर्म उत्सर्जन असं म्हणतात. या श्रावणी विधीमध्ये महत्त्वाचा बिंदू म्हणजे यज्ञोपवीत धारण. आता हे यज्ञोपवीत जे आहे त्याचा जन्म कसा झाला तर ब्रह्मणा निर्मितम सूत्रम विष्णूना त्रिगुणीकृतम. म्हणजे ब्रह्मदेवाची उत्पत्ती जेव्हा झाली तेव्हापासूनच हे यज्ञोपवीत जे आहे त्याचा जन्म झाला. विष्णूना त्रिगुणीकृतम, हे त्रिगुणीकरण कोणी केलं तर आपल्या गळ्यामध्ये जे जानवं आहे ते 3 पदरी आहे. तर भगवान विष्णूंनी हे यज्ञोपवीत जे आहे ते त्रिगुणीकरण केलं म्हणजे 3 पदरी केलं. त्यानंतर या यज्ञोपवीताला गाड आहे ज्याला आपण ब्रह्मगाड म्हणतो. ही जी गाड आहे ती भगवान शिवशंकरांनी बांधली आणि याच्यावरती सावित्रीने अभिमंत्रित केलं. अशा प्रकारे शास्त्र संदर्भ जो आहे तो यज्ञोपवीताच्या उत्पत्तीबद्दल सांगितलेला आहे. आता हे यज्ञोपवीत जे आहे ते आपण धारण केल्यानंतर आपल्याला काय काय प्राप्त होतं. यज्ञोपवीतम परमं पवित्रम. यज्ञोपवीत हे नुसतंच पवित्र नाही तर परमपवित्र आहे. प्रजापतेर्यत सहजम पुरस्ताद आयुष्यमग्र्यम प्रतिमुंच शुभ्रम यज्ञोपवीतम बलमस्तु तेज. हे यज्ञोपवीत धारण केल्यानंतर आपल्याला बल, तेज, चांगल्या प्रकारची बुद्धी जी आहे ती आपल्याला प्राप्त होते. तसंच आपल्याला जे ऋणसंकल्पना सांगितलेली आहे, देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण, हे 3 पदर जे आहेत ते सदोदित ह्या ऋणांची आपल्याला आठवण करून देतात. आणि हे यज्ञोपवीत हे हिंदू धर्माचं प्रतीक मानलेलं आहे. जर आपल्या गळ्यामध्ये जानवं नाही आहे तर आपण हिंदू म्हणून त्याला संबोधलं जाऊ शकत नाही. त्यामुळे यज्ञोपवीत प्रत्येक हिंदू धर्मीयांच्या गळ्यामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे यज्ञोपवीत काय करतं तर प्रत्येक जबाबदारीची आपल्याला आठवण करून देतं. कुटुंबामध्ये आपण जगत असताना किंवा समाजामध्ये जगत असताना आपल्याला जबाबदाऱ्या आपल्याला दिलेल्या आहेत, शास्त्राने दिलेल्या आहेत. त्यानंतर सामाजिक काही जबाबदाऱ्या आहेत. तर हे यज्ञोपवीत जे आहे ते यज्ञोपवीत आपण जर विद्यार्थी असू तर शिक्षकाकडे कशा पद्धतीने वागायचं तर हे यज्ञोपवीत आपल्याला सांगतं. त्यानंतर आपले आईवडील असेल तर आईवडिलांना कशा प्रकारे त्यांचा आदर करायचा तर हे यज्ञोपवीत आपल्याला सांगतं. तर हे यज्ञोपवीत जे आहे ते यज्ञोपवीत आपल्याला मी कॅमेरावरती दाखवत आहे. तर मगाशीच मी आपल्याला विवरण केल्याप्रमाणे याच्यामध्ये 3 सूत्र जी आहेत ती 3 सूत्र किंवा त्रिगुणीकरण जे आहे ते त्रिगुणीकरण याचं केलेलं आहे. तर अशा प्रकारचं जे यज्ञोपवीत जे आहे ते यज्ञोपवीत धारण करायला आपल्याला शास्त्राने सांगितलेलं आहे. तर याला गाड जी आहे ती गाठही चांगल्या प्रकारे ज्याला ब्रह्मगाड असं आपण म्हणतो तर तीही ब्रह्मगाड याला बांधलेली आहे. तर हे यज्ञोपवीत धारण केल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे धार्मिक विधी करण्याचा अधिकार प्राप्त होतो. आता आपण कुठली पूजा करतो बघा, यज्ञोपवीत जर गळ्यामध्ये नसेल तर आपण ती पूजा करू शकत नाही की पूजेचं फल आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. आपण कुठेही मंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला देवाचा आशीर्वाद पाहिजे आहे. त्याच्यानंतर संतांच्या सान्निध्यामध्ये जातो तर तिथूनही आपल्याला चांगल्या गोष्टी ज्या पाहिजेत. तर हे यज्ञोपवीत आपल्या गळ्यामध्ये असल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारचा देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच हिंदू धर्मामध्ये सांगितलेली सगळी जी धर्मकृत्य आहे
ते धर्मकृत्य करण्याचा अधिकार जो आहे तो हे यज्ञोपवीत धारण केल्यानंतर आपल्याला प्राप्त होतो. तर हे यज्ञोपवीत आपण बघत असू तर ह्या यज्ञोपवीतामध्ये आतमध्ये बघा 9 तंतू आहेत. त्या 9 तंतूवरती सुद्धा देवता सांगितलेल्या आहेत. ओंकार, अग्नी, नाग, सोम, पितृ, प्रजापती, वायू, सूर्य आणि विश्वेदेव अशा या जगाच्या उत्पत्तिकारक देवता ज्या आहेत त्याही या यज्ञोपवीतावरती आहेत. म्हणजेच हे यज्ञोपवीत आपण जर बघायला गेलो तर हे साक्षात सद्गुरूंचा आशीर्वाद म्हणून आपल्याला या श्रावणी विधीच्या दिवशी प्राप्त होतं आणि हे साक्षात गुरूंचं स्वरूप म्हणून आपण काय करतो, गळ्यामध्ये ते धारण करतो. त्यामुळे यांना सदोदित पवित्र ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आपण लघुशंकेला जातो किंवा दीर्घशंकेला जातो तेव्हा हे जानवं जे आहे ते उजव्या कानाला लावायचं आहे. त्यानंतर जानव्याबद्दलचे अनेक नियम जे आहेत ते नियम शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यानंतर या श्रावणी विधीमध्ये महत्त्वाचा बिंदू म्हणजे तर्पण. तर्पण म्हणजे काय तर संतुष्ट करणे. कुणाला संतुष्ट करायचं आहे तर देव, ऋषी आणि पितृ. आता देवांना का आपण तर्पण द्यायचं तर ही संपूर्ण सृष्टी जी आहे ती देवतांनी निर्माण केलेली आहे. किंबहुना आपला जन्म जो आहे तो देवामुळे झालेला आहे. त्यामुळे त्या देवाचे ऋण जे आहे ते ऋण आपल्याला फेडणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या देवतांना या श्रावणी विधी दिवशी तर्पण दिलं जातं. त्यानंतर ऋषी तर्पण. ऋषी तर्पण म्हणजे काय की आपल्याला या ऋषीमुनींनी शास्त्र दिलेली आहेत. योगशास्त्र आहे, त्याच्यानंतर ज्योतिषशास्त्र आहे, वास्तुशास्त्र आहे, पुराण आहे, वेद आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला ऋषीमुनींनी दिलेल्या आहेत. त्यांचं अध्ययन जे आहे ते आपल्याला करायला पाहिजे. जर त्यांचं अध्ययन आपण केलं तर ऋषीमुनींच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकतो. त्याचप्रमाणे पितृतर्पण. पितृतर्पण कशाला करायला पाहिजे तर घरामध्ये असलेला जो बालक आहे किंवा आपण ज्या कुटुंब संकल्पना जी आपण पाहतो त्यामध्ये एक लहान मुलगा असेल किंवा ज्येष्ठ मुलगा असेल त्याचं पालन कोणी केलेलं असतं तर त्यांच्या आईवडिलांनी केलेलं असतं. आता ते आईवडील आत्ता हयात नाही आहेत म्हणजे ते नाही असं नाही आहे, ते पितृलोकामध्ये आहे. तर त्यांना पितृलोकात संतुष्ट करण्यासाठी शास्त्रामध्ये पितृतर्पण सांगितलेलं आहे. व्यावहारिक भाषेमध्ये जर बघायला गेलो तर आपण लोन घेतो बघा. कुठल्याही बँकेकडून लोन घेतल्यानंतर आपल्याला ते लोन जे आहे ते लोन चुकवावं लागतं, नाहीतर बँक जी आहे ते आपल्याला धरते. त्याच पद्धतीने हे तिन्ही ऋण जे आहे ते ऋण आपल्याला फेडावे लागतात. त्यामुळे पूजनीय सद्गुरू माऊलींच्या सान्निध्यामध्ये येऊन ही संधी जी आहे ती प्रत्येक हिंदू धर्मियांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे देवतांचे आशीर्वाद, ऋषींचे आशीर्वाद तसेच पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण किंवा त्यांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांना तर्पण करण्यासाठी हा विधी जो आहे तो प्रामुख्याने या दिवशी केला जातो. यानंतर स्नानं जी आहेत ती विविध स्नानं जी आहेत ती सांगितलेली आहेत. आपण जर बघायला गेलो तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गंगेचं महत्त्व आहे. गंगा गंगेत यो ब्रुवात योजनानाम शतैरपी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकम सगच्छति. गंगा अशा प्रकारे जर आपण जप केला तर आपल्याकडून जेवढी पापं झालेली ती नष्ट होऊन जातात. आणि आपल्याला माहिती असेल की आपण गंगेमध्ये स्नान केलं तर सगळी पापं आपण काय होतात, नष्ट होतात. तर त्यामुळे गंगेच्या तीरी जाऊन ही स्नानं जी आहेत ती स्नान आपल्याला सांगितलेलं आहे. स्नान कशासाठी करायचं, शरीर शुद्ध होण्यासाठी स्नानाची संकल्पना जी आहे ती आपल्या शास्त्रामध्ये मांडलेली आहे. त्यानंतर मृत्तिका स्नान सांगितलेलं आहे, गोमय स्नान सांगितलेलं आहे, भस्म स्नान सांगितलेलं आहे. आता भस्म का बरं आपण लावायचं, भस्म स्नान का करायचं तर आपलं हे शरीर जे आहे ते शरीर शेवटी भस्म होणार आहे. त्यामुळे आपण सदोदित भस्म लावून आपल्याला एक आपल्या मनामध्ये किंवा एक अशी मानसिकता ठेवायची आहे की हे शेवटी शरीर जे आहे ते शरीर आम्ही भाड्याने आम्हाला ते मिळालेलं आहे निसर्गाकडून, ते आपल्याला काय करायचं आहे, शेवटी त्याची राग होणार आहे. म्हणून दररोज भस्मलेपन जे आहे ते केलं जातं किंवा त्या दिवशी भस्मलेपनसुद्धा केलं जातं. त्यानंतर मृत्तिका. आपल्याला माहिती असेल की मृत्तिका स्नान किंवा या दिवशी मृत्तिका लेपनसुद्धा केलं जातं. आजच्या काळामध्ये जे लोक आहेत किंवा समाजामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की भूमीशी त्यांचा संबंध नाही आहे. खाली आपण जर बघायला गेलो तर आम्ही खाली ग्रेनेड लावलेले आहेत, फरशा लावलेल्या आहेत. वर आपण बघायला गेलो तर स्लॅब आहे, आजूबाजूला सगळं सिमेंट, त्याच्यानंतर कॉन्क्रीटच्या सगळ्या गोष्टी आहेत. भूमीचा संबंध नाही आहे. त्यामुळे झालेलं काय आहे की गंधवती पृथ्वी, भूमी आपल्याला काय सांगते की ही सहनशीलता आज समाजामध्ये नष्ट होत चाललेली आहे. तर ती सहनशीलता जर नष्ट झाली
तर आपली कुटुंब व्यवस्था जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल, समाजामध्ये अराजकता वाढेल. आता एखादं कोणतं तरी वाक्य आपल्याला बोललं तर आपल्याला लगेच राग येतो, का? आमच्यामध्ये सहनशीलता नाही आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी हळूहळू आमच्यामध्ये संचार करायला लागतात आणि आमचं जीवन जे आहे ते जीवन नष्ट होतं. त्यामुळे अशा प्रकारची स्नानं जी आहेत ती स्नानं, त्याच्यानंतर भस्मलेपन, त्याच्यानंतर मृत्तिकालेपन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी श्रावणी विधीमध्ये प्रामुख्याने केल्या जातात. त्यानंतर यमप्रार्थना. यमप्रार्थना का केली जाते? आपल्याला आपण बघितलं असेल की रस्त्यावरती अपघात झाल्यानंतर माणसाचा मृत्यू होतो किंवा किंवा घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तर माणूस काय करतो? गळफास लावून आपलं जीवन जे आहे ते जीवन संपवतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी नष्ट होणं गरजेचं आहे. ती मानसिकता जी आहे ती मानसिकता आम्हाला नष्ट करायची आहे. तर ती कशी होणार? तर मृत्यूची देवता ही यमाला मानलेली आहे. तर या दिवशी पूजनीय सद्गुरू माऊलींच्या सान्निध्यामध्ये यमप्रार्थना केली जाते. म्हणजे यमाकडे अशी मागणी केली जाते की आमच्या कुळामध्ये अशा प्रकारचा आपत्कालीन मृत्यू जर होत असेल किंवा झाला असेल तर तो होऊ नये, किंवा झाला असेल तर त्याचं शमन व्हावं, यासाठी यमाकडेही या दिवशी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे महत्त्वाचे विधी जे आहेत ते विधी या श्रावणी विधीमध्ये पूजनीय सद्गुरू माऊलींच्या सान्निध्यामध्ये केले जातात. तर सगळे जे गोमंतकामध्ये असलेले किंवा भारतामध्ये सगळे असलेले हिंदू धर्मीय आहेत, त्या हिंदू धर्मियांना माझी कळकळीची विनंती आहे की हा 10 तारीखचा दिवस जो आहे, 10 ऑगस्ट 2025 रोजीचा दिवस जो आहे तो आम्ही धर्मासाठी काढून ठेवूया. का? कारण की याची अत्यंत आवश्यकता आहे. कारण की तरुण वर्ग जो आहे त्या तरुण वर्गाला या सगळ्या गोष्टींची सध्या खूप आवश्यकता आहे. तर श्रावणी विधीमध्ये यज्ञोपवीत धारण, त्यानंतर विविध स्नानं, तर्पण केल्यानंतर आपल्यावरती येणारे दुःख जे आहे ती दुःख सगळी नष्ट होतात आणि पूजनीय सद्गुरू माऊलींचे आशीर्वाद जे आहे ते आपल्याला प्राप्त होतात आणि आपला संसार जो आहे तो चांगल्या प्रकारे सुखी होतो. अशा प्रकारचं महत्त्व जे आहे ते शास्त्रामध्ये श्रावणी विधीचं सांगितलेलं आहे. खरं तर श्रावणी विधी म्हटलं की अनेक धर्मीय आपले वेगवेगळ्या गोव्यातून असो किंबहुना गोव्याबाहेरून असो या दत्तपद्मनाभ पीठात येत असतात, श्रावणी विधीत सामील होत असतात. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जातीभेद कुठेच घेतला जात नाही, किंबहुना जातीभेदातून कुठलीही विधी केली जात नाही. सगळे जातीचे लोक, हिंदू धर्मातील सगळ्या जातीचे लोक एकत्र येऊन ही कामं करत असतात. काय सांगाल? सगळ्यांना एकत्र आणण्याचं हे काम आहे, पुढे कसं चाललं आहे? आपला जो हिंदू धर्म आहे, वैदिक सनातन हिंदू धर्म ज्याला म्हणतो, याच्यामध्ये जातीव्यवस्था सांगितलेली नाही आहे, तर वर्णव्यवस्था सांगितलेली आहे. वर्णव्यवस्था ही ईश्वर निर्मित किंवा वेदशास्त्र निर्मित मानलेली आहे आणि जातीव्यवस्था जी आहे ते मनुष्य निर्मित सांगितलेली आहे. आता एखादं जर घर बांधायचं आहे तर त्याच्यासाठी जसं इंजिनियर लागतो, कॉन्ट्रॅक्टर लागतो किंवा आर्किटेक्ट लागतो, प्लंबर लागतो, गवंडी लागतात, त्याप्रमाणे ही सगळी सृष्टी संचलनाकरिता वर्णव्यवस्था म्हणजे बुद्धीने काम करणारी लोक, शरीराची संरक्षण करणारी लोक, अर्थोपार्जन करणारी लोक आणि नोकरी करणारी लोक, अशा प्रकारच्या सगळ्या घटकांचा समावेश आवश्यक असतो सृष्टी संचलनाकरिता. पण जाती व्यवस्था म्हणून जी केलेली आहे ईश्वर निर्मिताने, एखाद्याचा मुलगा तो त्याच जातीतला, त्याचा मुलगा तो त्याच जातीतला, असं जो एक परिपाठ गिरवत आलेला आहे, ह्याला काही शास्त्राधार आपल्याला दिसत नाही आहे. तर त्यामुळे समस्त हिंदू धर्मियांनी जातीभेद, पंथभेद किंवा संप्रदायभेद हे विसरून एकत्र येण्याची आवश्यकता आहे. कारण आपल्या धर्मामध्ये उपासना स्वातंत्र्य सांगितलेलं आहे. उपासना स्वातंत्र्य म्हणजे जर मला ते ईश्वर तत्व देवी रूपाने भासतं आहे तर माझ्या गुरूंनी मला जर ते त्या पद्धतीने दाखवलेलं आहे तर त्याची उपासना करायची पद्धत आहे. कोण शिवतत्वाची उपासना करतं, म्हणजे ईश्वर म्हणजे ज्याला ब्रह्मा आहे त्याला शिवरूपाने बघितलेलं आहे, विष्णुरूपाने बघितलेलं आहे. कोण गाणपत्य आहे, शैव आहे, शाक्त आहेत किंवा वैष्णव आहेत, अशा विविध प्रकारच्या उपासना पद्धती आपल्या हिंदू धर्मामध्ये व्यवस्था दिलेली आहे. आपला धर्म जो आहे तो उपासना स्वातंत्र्य याच्यासाठी देतो कारण प्रत्येकाला एक अधिकार आहे प्रश्न विचारायचा. बाकी पंथ जे आहेत किंवा उपासना पद्धती आहे, मग त्याच्यामध्ये काय आहे की एखाद्या त्यांच्या धर्मगुरूंनी सांगितलेलं आहे आणि ते तसंच फॉलो करायलाच पाहिजे आणि फॉलो जर करत नाही तर त्याला त्यांच्यामध्ये वेगवेगळी प्रायश्चित्त किंवा त्याला वेगवेगळ्या पद्धतीचं ट्रीट केलं जातं. तसं हिंदू धर्म नाही आहे. हिंदू धर्मामध्ये ईश्वराबद्दलचे प्रश्न विचारायचा
स्वाधिकार दिलेला आहे. म्हणून उपनिषदांची जी निर्मिती झालेली आहे ती गुरुशिष्य संवादातून झालेली आहे. त्यामुळे आपला हिंदू धर्म जो आहे किंवा वैदिक सनातन धर्म जो आहे त्याच्यामध्ये आपला बघा, आम्ही धर्मग्रंथ म्हणतो भगवद्गीता, पण आपल्या धर्मामध्ये वैदिक सनातन हिंदू धर्मातल्या जे ऋषीमुनी आहेत त्यांच्याकडे विपुल ज्ञानसंपदा आहे. कारण का, त्यांचं जे बुद्धिमत्ता जी आहे किंवा जे ज्ञान परंपरा जी आहे ती मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने आपल्याकडे लाखो ग्रंथ आहेत. आणि त्यामुळे आम्ही एखादा ग्रंथ फक्त आमचा धर्मग्रंथ म्हणून आम्ही असं मानलेलं नाही, तर सर्व वेद आहेत, उपनिषद आहेत, पुराण आहेत, ब्राह्मण ग्रंथ आहेत, आरण्य ग्रंथ आहेत, भगवद्गीता आहे, श्रुती ग्रंथ आहेत, स्मृती ग्रंथ आहेत, मग वेगवेगळे दर्शनशास्त्र आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे षडांग आहेत. अशा नानाविध प्रकारच्या ग्रंथांची रचना आपल्या ऋषी परंपरेने केलेली आहे. त्यामुळे आमच्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये ज्याला म्हणतो आम्ही, तर हिंदू धर्मामध्ये जाती व्यवस्था जी सांगितलेली आहे ती एकतर पंथभेदाने किंवा वेगवेगळ्या जन्माच्या भेदाने किंवा वेगवेगळ्या कार्याच्या माध्यमातून जी आलेली आहे. पूर्वीच्या काळी वर्णव्यवस्था होती आणि वर्णव्यवस्था सृष्टी संचलनाकरिता ओके आहे, पण जाती व्यवस्था जी आहे मनुष्य निर्मित आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या जातीच्या बेड्यातून आम्ही कुठेतरी बाहेर पडून एक हिंदू या छत्राखाली एकत्र येण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे मी सगळ्या समाजाला, गोमंतकीयांना किंवा समस्त भारत देशवासियांना हेच सांगेन की आपण गुरूंकडे या. गुरु आपल्याला जातीच्या विळख्यातून बाहेर काढतील आणि आपल्याला जे देवत्व आहे ते देवत्व प्रदान करून, आपल्या हिंदू धर्मांनी आपल्याला तू ब्रह्मांश आहे सांगितलेलं आहे, तू तत्त्वमसी सांगितलेलं आहे, अयमात्मा ब्रह्म सांगितलेलं आहे, अहम ब्रह्मास्मी, ह्या ज्या संकल्पना आहेत ह्या एकतेच्या सूत्रामध्ये बांधणारं प्रतीक आहे. त्यामुळे आम्ही यज्ञोपवीत जे आहे ते जसं धार्मिकतेचं प्रतीक आहे, ते जसं ब्रह्मज्ञानाचं प्रतीक आहे, ते जसं गुरूंच्याकडून अग्निनारायणाकडून घेतलेल्या उपासनेचं प्रतीक आहे, तसं यज्ञोपवीत हे एकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे आम्ही हिंदू म्हणून जर ते यज्ञोपवीत धारण करू तर आम्ही पुन्हा या जानव्याच्या माध्यमातून आम्ही हिंदू या सदराखाली एकत्रित बांधून राहू. आणि त्यामुळे सगळ्या भारत देशवासियांनी हिंदू या सदराखाल येण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा सगळे विधी परंपरा आम्ही जाणून घेतल्या. मात्र ह्या श्रावणीच्या बद्दल आपण जर बघितलं तर जगभरात ह्याची दखल घेतलेली आहे. आशिया असो किंबहुना इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे. काय सांगाल, एवढं मोठं योगदान श्रावणीचं आहे, एवढी मोठी प्रचिती आहे, एवढं मोठी प्रसिद्धी आहे, काय सांगाल याच्याबद्दल? जसे तुम्ही म्हटलें की ही जी श्रावणी विधी आसा याच्या माध्यमातून असंख्य हिंदू जे आहात ते हांगा एकत्रित येतात आणि ही श्रावणी विधी जी आहा ती पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींच्या पावन सानिध्यान करतात. आता अशा प्रकारचे हिंदू एकठांय येवन येद्या व्हडल्या संख्येन एकठांय येवन गोंय सारक्या पवित्र भुमीन एकठांय येवपाची ही पयलीच घटना. आणि असो हो श्रावणी विधी भितून असंख्य हिंदू एकठांय येवन हो विधी करता हे लक्षात घेवन एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड्स ह्या दोन्ही संस्थेन ह्या सुवाळ्याचो, ह्या श्रावणी विधीची दखल घेतली आणि तांच्यांनी हो जो विधी आहा तो आपल्या एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड्सान नोंद केलो. ही एक गोंयच्या संस्कृतीसाठी खूप व्हडली अभिमानाची गजाल. कारण ही जी श्रावणी विधी आसा पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांच्या कृपा आशिर्वादान आयज राष्ट्रीय पावड्याचेर हे जे सनातन हिंदू धर्माचे कार्य आहा ते श्री दत्त पद्मनाभ पिठाच्या वतीन गेलें, पण त्याची नोंद ही एशिया बुक ऑफ रेकॉर्डान जाली. आणि गोंयची जी खरी खुरी इमेज आसा, गोंयान ज्या पद्धतीची गोंयांक परशुराम भूमी म्हटली गेली वता, गोंयान विविध मंदिरां आसात, श्रीदेवी लयराई आसा, श्रीदेव मंगेश आसा, अशा अनेक देवदेवतांचो प्रदेश हो. आणि ह्या गोंयची खरी ओळख जी आसा ती ओळख ह्या देवदेवतांच्या माध्यमातून, तपोभूमीच्या माध्यमातून जावची अशी एक कळकळ पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांची आसा. कारण ती गोंयची मूळ ओळख आसा. आयज जी गोंयची ओळख जशी तुम्ही म्हटली भोग भूमी म्हणून केली गेली वता, तो एक अपप्रचार जो आहा तो वेगवेगळ्या माध्यमातून केलो गेलो वता. ह्या श्रावणी विधीच्या माध्यमातून ही जी गोंयची खरी ओळख आहा ती जगापर्यंत पावोवच्या खातीर ह्या कार्यक्रमान सुद्धा वेगवेगळ्या देशातले प्रतिनिधी हे सहभागी जातात. इटली म्हणा, दुबय म्हणा, अशा विविध देशांसून प्रतिनिधी येऊन हांगासर श्रावणी विधी संपन्न करतात. आणि ह्या कार्यावळीचो जसं तुम्ही म्हटलो वेगवेगळ्या संस्थांनी राष्ट्रीय पावळीचेर, आंतरराष्ट्रीय पावड्याचेर त्याची नोंद केलेली आसा. आणि पूज्य सद्गुरूंच्या कृपा आशिर्वादान ही जी कार्यावळ आहा मॅक्सिमम हिंदू जे आहात ते एकठांय येऊन श्रावणी विधी करतात. म्हणून ही जी कार्यावळ ही एशियन बुक ऑफ रेकॉर्डान नोंद जाली. आणि याही पुढे अशा प्रकारचे वेगवेगळे विक्रम जे आहात पूज्य सद्गुरूंच्या अधिष्ठानाखाली जातले. आणि ही जी गोंयची खरी ओळख ती समाजापर्यंत पावच्या खातीर ही श्रावणी विधी आसा. तर श्रावणीत
अजून एक महत्त्वाचा विधी केला जातो तो म्हणजे सभादीपदान, आणि त्या संदर्भात आपल्या गोमंतकीयांना तेवढीशी माहिती नाही आहे. तो नेमका विधी काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सभादीपदान हा जो विधी आहे तो आम्हा महिलांसाठी खूप अत्यंत आवश्यक आहे. कारण हा विधी केल्याने आपल्या घरात, आपल्या कुटुंबात सुख शांती लाभो व आपल्या सौभाग्य जे आहे ते अखंडितपणे आपल्याला लाभण्यासाठी हा सभादीपदान हा जो विधी आहे तो केला जातो. आज परमपूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने गेली अनेक वर्षे हा जो विधी आहे तो श्री क्षेत्र तपोभूमी येथे केला जातो. तसेच आत्ताही 10 ऑगस्ट 2025 रोजी हा सभादीपदान विधी आहे तो श्री क्षेत्र तपोभूमी येथे करण्यात येणार आहे. तेव्हा सर्व महिलांना आव्हान करते की सर्व महिलांनी ह्या सभादीपदान विधीसाठी आपण इथे उपस्थित राहून ह्या विधीचा लाभ घेऊया. तसेच आज जर आपण आमचा धर्म जो आहे जर आपण नारी शक्तीने टिकवून ठेवला तर पुढील आपल्या पिढीपर्यंत आपण तो पोहोचू शकतो. खरं तर श्रावण विधी आपल्या सगळ्यांनी वेदमूर्ती ज्या आहेत त्यांनी सगळे महत्त्व सांगितलेलं आहे. मात्र शेवटचं आपण काय सांगाल, काय संदेश द्याल गोमंतकीयांना नेमकं श्रावणी विधीच्या संदर्भात असो किंबहुना हिंदू धर्माच्या संदर्भात असो, काय संदेश द्याल? सांगपाचें म्हटल्यार आयज आमी श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठाचेर हांगासर आसात आणि राष्ट्रसंत सद्गुरू ब्रह्मानंदाचार्य स्वामी महाराजांनी तपोभूमीची निर्मितीच हेच्या खातीर केली की सगळ्यांक ज्ञान प्राप्त जावचें. जो मनीस जेका ज्ञान ग्रहण करपाचें आहा त्यांनी हांगासर तपोभूमीर येवन ज्ञान ग्रहण करून तप करून आपल्या जिवनाचें कल्याण करचें म्हणून ह्या श्री दत्त पद्मनाभ पीठाच्या दिव्य सद्गुरू परंपरेन ह्या तपोभूमी गुरुपीठाची निर्मिती केल्लेली आसा. आणि हांगासर जेन्ना खंयचोय मनीस ज्ञान ग्रहण करपाक येता तेन्ना ताची कसल्याच प्रकारची जात, भाशा, कलर हें पळयलें गेलें वचना. जेका धर्माचें ज्ञान शिकपाची इच्छा आसा तेणी हांगा येवपाचें आनी तप करपाचें, सद्गुरूंचे आशिर्वाद प्राप्त करचे आनी आपल्या जिवनाचें कल्याण करचें. हांव समस्त हिंदू बांधवांक हें आवाहन करता की तुमी अवश्य तपोभूमी गुरुपीठाचेर येवन हें जें ज्ञानाचें कार्य पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींच्या कृपा आशिर्वादान हांगा चल्लेलें आसा ताचे तुमी लाभ घेवचो. ह्या श्रावणी विधीच्या निमतान एक महत्वाचो विशय आणि एक महत्वाचो संदेश जो समस्त हिंदू बांधवां पर्यंत पावोवपाचो आहा की हिंदूंनी आयज एकत्रीत येवप ही काळाची गरज आसा. हिंदू आमी जे आसात हे वेगवेगळ्या जातींनी जे विभागलेले आसात ती जात विसरून हिंदू म्हणून जेन्ना आमी एकठांय येतले तेन्नाच देश आमचो भारत देश हो प्रगती पथार वतलो. कारण धर्मो रक्षती रक्षितः. जेन्ना आमी धर्माचें रक्षण करतले तेन्नाच तो धर्म आमचें रक्षण करतलो. आणि म्हणून ह्या श्रावणी विधीच्या निमतान हांव परत एकदा सगळ्या गोंयकारांकूच न्ही सगळ्या हिंदू बांधवांक ह्या श्रावणी विधीचें आमंत्रण दिता. तुमी हांगा येयात. आणि जशें आमी पळयलें की प्रयाग सारक्या भुमीचेर कुंभमेळो संपन्न जालो आणि ह्या कुंभमेळ्यान हिंदू एकतेचें दर्शन जालें आणि एक वेगळो संदेश जो आहा हो जगान गेलो. आणि तुमी गोंयान जर येतले तर गोंयान अशा प्रकारचो संदेश दिवपी हिंदू एकात्मतेचो, हिंदू एकजुटीचो संदेश दिवपी म्हणजे हो श्रावणी विधी आसा. म्हणून सगळ्या हिंदू बांधवांक ही विनंती आहा, प्रार्थना आहा की तुमी अवश्य 10 तारखेक सकाळी 10 वरांचेर श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठाचेर येवन श्रावणी विधीन सहभागी जावचे आणि पूजनीय सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून आपल्या जीवनाचे कल्याण करचे. जय सच्चिदानंद. आम्ही असतो श्री दत्त पद्मनाभ पीठ कुंडई येथे आणि आम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या माध्यमातून वेदमूर्तींनी धर्माच्या संदर्भात असो किंबहुना श्रावणी उत्सवाच्या संदर्भात असो वेगवेगळ्या माहिती आम्हाला दिली. पुन्हा एकदा जिथून ही मुलाखत सुरू झाली होती ती भोगभूमीतून आता योगभूमीकडे ही वाटचाल जी आहे ती मागील अनेक वर्षांपासून श्री दत्त पद्मनाभ पीठ आपल्या परीनं किंबहुना सगळ्यांना एकत्र घेऊन सर्व जाती धर्मीयांना एकत्र घेऊन पुढे जात आहे. हिंदू धर्माचं प्रचार प्रसार करत आहेत. अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून किंबहुना स्पिरिच्युअल फेस्टिवल असो किंबहुना अनेक ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून वेगवेगळ्या माध्यमातून हिंदू धर्म पुढे नेण्याचं काम गोव्यातील ही संस्था जी आहे ती अग्रगण्य स्थानी आहे. अशा संस्थेबरोबर येत्या 10 ऑगस्ट रोजी श्रावणी विधीत सगळे गोमंतकी यांनी सामील होऊन हिंदू धर्माचा प्रसार करण्यासाठी एक आणि तत्पर होऊया. आणि तुम्ही पाहत रहा प्रुडंट. धन्यवाद.